नमस्कार. नमस्कार. मी पाडेकर गीतांश. ओरेमाइल कंपनीविषयी अशोक गलांडे यांच्याकडनं मला माहिती भेटली होती. ओरेमाइलच्या ओरेलाईफ विषयी ह्युमन प्लस याच्याविषयी माहिती गलांडे सरांनी दिली. तर मला वाटलं की माझ्या बहिणीसाठी यूज करावं. तर मी तिलाच विचारतो तर तिला काय काय बदल वाटले ते घेऊ. च्या बाजूला बघा गोल आहे, राऊंड आहे. आहे का? आहे. नमस्कार ताई. नमस्कार. तुमचं नाव सांगा ना. ज्योती शरद बोलते. तर ताई तुम्ही ओरिलाईफ इम्युन प्लस घ्यायच्या आधी तुम्हाला म्हणजे काय त्रास होता? काय होत होतं असं? मला 6 महिने खोकला खूप जाणवत होता. हं. मग मी घोडेकर डॉक्टरांकडे जाऊन ती ट्रीटमेंट घेतली. तर त्यांनी मला असं सांगितलं की तुम्ही 6 महिने ती ट्रीटमेंट कंप्लीट करा. नाहीतर तुम्हाला दमाचा त्रास होऊ शकतो. दम्याचा त्रास होऊ हो. शकतो असं सांगितलं. हो. बरं. तर मग मी हे औषध घेतलं. एकदम 3 बाटल्यांचा पहिला डोस घेतला. तर बऱ्यापैकी कफ माझा बाहेर पडला. आणि खोकल्याचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालं. हां. आणि थोडंसं हलकंही जाणवतंय की सकाळी जो प्रॉब्लेम होतो हां. टॉयलेटला वगैरे जाण्याचा तर ते हं. क्लिअर होतं. जास्त वेळ त्यात हे नाही होत. आणि कसं दिवसभर घेतलं ते? पहिली बॉटल कशी घेतली तुम्ही? पहिली बॉटल डोस? मी सकाळी 30 मिली संध्याकाळी 30 मिली असं दिवसातनं 60 मिलीचा डोस कव्हर केला. घेतला. बरं. एक बॉटल फिनिश झाल्यानंतर दुसरा 15-15 मिलीचा घेतला. हां. आणि नंतर तिसरा 10-10 मिली आणि आता सध्या मी 5-5 मिलीचा घेते. बरं. तर मला ते कम्फर्टेबल वाटतं. दिवसभर थोडासा थकवा वगैरे जो आहे तो जाणवत नाहीये. हं. आणि बरं वाटतंय छान. बरं, बरं. आता तुमचं एज काय ताई? माझं 30 आहे. मग तुम्हाला ते प्रॉडक्ट याच्या आधी तुम्ही असे काही प्रॉडक्ट घेतले होते का कुठल्या नाही, कंपन्यांचे? नाही. नाही. आणि डॉक्टरची ट्रीटमेंट आहे. आता तुम्हाला काय वाटतं डॉक्टरकडे जायला पाहिजे असं वाटतं का मनातून नाही असं काही? वाटत. नाही वाटत. फ्रेश वाटतं ना तुम्हाला? फ्रेश वाटतं. हो. कारण कसं आहे शेवटी 6 महिने गोळ्या खाण्यापेक्षा हर्बल प्रॉडक्ट फळांचा रस पिलेला कधीही चांगला. कारण शेवटी गोळ्यांनी ते साइड इफेक्ट होतो. हो. मग आता तुम्हाला तसं वाटत नाही ना असं पहिल्यासारखं नाही, दडपणासारखं, नाही. भीतीसारखं? तुम्हाला म्हणजे नेमकं अजून काहीतरी मला गीतांश बोलला होता, की तुम्हाला असं काहीतरी श्वास घ्यायला त्रास होतो. त्रास हो, व्हायचा. हो. मग आता तसं कसं काही नाही वाटतंय? जाणवत. फ्रेश वाटतं. फ्रेश वाटतंय. आणि तुम्ही कामावर जाणार, मग कामावरून आल्यानंतर परत आल्यानंतर पण तुमचं रुटीन डेली रुटीन होतं. जेवणामध्ये काही फरक फरक जाणवला का तुम्हाला? नाही तसं काही नाही वाटलं मला. एवढा काही फरक नाही जाणवला. बरं, ॲटलीस्ट भूक वगैरे असं काही नाही वाटलं मला. आहे बरं. तेच रुटीन माझं जेवणात चालू मग आहे. एकदम बरोबर आहे. कारण कसं आहे प्रॉडक्ट ज्यांची शरीरामध्ये काही कमतरता असेल, त्यांना भूक जास्त लागते हो. आपल्या प्रॉडक्टनी. शरीरामध्ये म्हणजे फक्त तुम्हाला कफची अडचण होती. हो, बाकी हो. काही अडचण तुम्हाला बाकी नव्हती. काही प्रॉब्लेम नाही. बरं. मग ओरिलाईफ इम्युन प्लस आता तुम्ही किती टोटल बॉटल किती घेतल्या? मी 3 घेतल्या आणि ही तुम्हाला थोडी फरक पहिल्या बॉटलनी जाणवला का एवढ्या बॉटल घेतल्यानंतर जाणवला? दुसऱ्या बॉटलला जरा थोडंसं जाणवायला लागलं. दुसऱ्या बॉटलला हो. म्हणजे थोडक्यात आपण असं बोलूया एक 8 एक 10 दिवसांनी तुम्हाला 10 फरक दिवसांनी जाणवायला लागला. फरक जाणवला. बरं, बरं. मग आता तुम्ही अशाच बऱ्याच गृहिणी आहेत त्यांना काय संदेश द्याल, की या प्रॉडक्टबद्दल कसं घेतलं पाहिजे, का घेतलं पाहिजे, काय सांगाल? नाही मी जसं घेतलं तसंच मी सांगणार की तुम्ही हे घेतलं पाहिजे. आणि एक काळाची गरज आहे. कारण आपण ज्या वातावरणात राहतो हं, तर त्या वातावरणासाठी हेच योग्य असेल असं मला वाटतं. कारण इतक्या कमी वयात पंप वगैरे यूज करणं हे माझ्या लाईफसाठी मला काही योग्य वाटलं नाही. हं, पण हं. हे मला योग्य वाटलं की बरं. बिना त्रासाचं आपण काही घेऊ शकतो आणि हं, मेडिसिननी फरक पडू शकतो हे माझ्यासाठी. बरं. तुम्ही जी माहिती दिली त्याच्याबद्दल मी धन्यवाद. गीतांश तुम्ही तुमचा मोबाईल नंबर सांगाल? तुम्ही दीदीला प्रॉडक्ट दिलं, कोणी तुम्हाला विचारेल तर कोणी आमच्या कंपनीची जाहिरात असते, त्यामध्ये तुम्हाला कोणी फोन करून विचारू शकतं. त्यामुळे नक्कीच. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना. नक्कीच. 7744 02 1612 माझा नंबर पुन्हा एकदा सांगतो. 7744 02 1612. धन्यवाद गीतांश.